आज आम्ही आताच खरेदी यात्रा हाजें इनॉग्रेशन केलां आनी गेल्या 2002 पासून म्हणजे अरावंड 20-21 वर्सां जालीं मोवाडीकर फॅमिली पयलीं मिनलताई करताली, मोहन महाडिकर आशिल्ले आनी आतां गार्गी तांची चली ही खरेदी यात्रा घडोवन हाडटा आनी आमकां सगळ्या गोंयकारां खातीर पणजेच्याच लोकांक न्ही तर सगळ्या गोंयकारां खातीर एक वेगळें एक्सपिरियन्स ती आमकां जाली 20-22 वर्सां दीत आसा। आमी म्हणजे हांव आतां 22 वर्सां जालीं ह्या हाका येता आनी प्रत्येक टायमाक आमकां दिसता की वेगळे वेगळे पद्दतीचे वेगळे वेगळे आयटम्स आमच्या गोंयकारां फुडें ती हाडटात आनी जालां अशें की आज मोवाडीकर फॅमिली आनी खरेदी यात्रा नाजाल्यार कंज्युमर शॉपे हांचे आनी गोंयकाराचे लोक हांचे भितर एक बॉन्डिंग जाला आनी एक ट्रस्ट जाता की खरेदी यात्रा आयली की आमकां रोखडोच ट्रस्ट तांचेर येता की हांगा जे सामान मेळटलें तें आमकां बरें सामान मेळटलें, बरें क्वॉलिटीचें मेळटलें। 6 ते 10 डिसेंबरच्या दरम्यान डॉन बॉस्को हायस्कूलच्या इंडोर स्टेडियममध्ये आपण खरेदी यात्रा नावाचं प्रदर्शन गोवेकरांच्या चोखंदळ खरेदीसाठी घेऊन आलेलो आहोत। 5 दिवसाच्या या प्रदर्शनामध्ये 10,000हून अधिक नामांकित उत्पादनं आणि 100पेक्षा जास्त नामांकित कंपन्यांचे सहभाग आहेत। छोटे उद्योजिका, लघु उद्योजिका, मोठ्या कंपन्या आणि अप्लायन्सेस, फर्निचर, होम डेकॉर, हँडलूम आणि हँडीक्राफ्ट यामधली सगळी रेलचेल इथं गोवेकरांकडे आपण घेऊन आलेलो आहोत। नेहमीच आम्हाला गोवेकरांचा सुंदर प्रतिसाद मिळत असतो, त्याचप्रमाणे यावर्षीही गोवेकरांनी इथं खरेदी यात्रेत यावं आणि आम्हाला भेट द्यावी आणि खूप मनसोक्त खरेदी करावी। ही प्री ख्रिसमस शॉपिंगची एक संधी आहे। त्याचप्रमाणे पुढच्या महिन्यामध्ये मकर संक्रांत आहे, त्याचंही वाण देण्याची सगळी तुमची सोय इथं खरेदीसाठी आपण केलेली आहे। तुम्ही जरूर या आणि तुमचा प्रतिसाद द्या। I am here in Panji, Don Bosco High School from today, that is from 6th to 10th, and I have ready-to-wear sari collection. This is my new launch, which is inspired by Bollywood styles, and I also have ready-made blouses like Sabyasachi style blouses and different handwork blouses, and there are so many different patterns in blouses, and also I have designer sarees, silk sarees, and handloom sarees. तर या च्यवनप्राशमध्ये 51 मेडिसिनल पावडर फॉर्म्स आहेत विथ फॉरेस्ट हनी। हे अँटीऑक्सिडंट आहे, हे हेल्थसाठी खूप छान आहे। तर हे आपण आपल्यासाठी घेऊन आलेलो आहोत। हे आहे मँगो बेस्ड च्यवनप्राश। ओव्हरऑल इंडिया हे अजून कोणीही बनवलेलं नाही आहे। हे ॲज अ नॅचरल स्टॅमिना बूस्टर आहे। ग्लोबल एम्पोरियम स्टॉल असा आहे। खरेदी यात्रेन 5 दिवसाचे एक्झिबिशन असा। हांगा भरपूर होम अप्लायन्सीस लायक मिक्सर, ग्राइंडर, गॅस, इंडक्शन, कुकर, OTG, मायक्रोवेव ओवन हे सगळे एक्सचेंज ऑफर असा। मिनिमम 1000 to 4000 पर्यंत एक्सचेंज ऑफरा खातीर डिस्काउंट असा। आय एम फ्रॉम इको क्रिस्टल, टुकटुकी सरकार। आवर फिल्टर बेस्ड ऑन बैंगलोर कंपनी इको क्रिस्टल प्राइवेट लिमिटेड। ये कंपनी का फैसिलिटी जो है, जो स्पेशल मैग्नेटाइज वाटर है, एसएस टैंक, एल्युमिनियम बॉडी, हम लोग प्लास्टिक उतना यूज़ नहीं करते और सेल्फ सर्विस मॉडल है क्योंकि सर्विस का बहुत प्रॉब्लम रहते हैं, तो कस्टमर खुद खरीद के वो खुद सर्विस कर सकते हैं। आज आमचे विक्रम टी जालनाच्यान आमी हांगा येला आणि हांगा ते गोवा एक्झिबिशन 5 दीस चलतले। आयच्यान मुखार हे 5 दीस एक्झिबिशन आसा आणि आमचे हांगा हे इलायची हाफ किलो, देन डस्टमध्ये पाव किलो, गोल्ड क्लासिक मसाला, ग्रीन टी, लायन 1 किलो, गोल्ड 1 किलो, याच्यावरती भव्य असं आकर्षण आहे। याच्यावरती अर्धा किलो जारवरती ऑफर आहेत। त्याच्यानंतर 1 किलो गोल्डवरती बरणीचा पण ऑफर आहे। सो या 5 दिवसाच्या भव्य कार्यक्रमात तुम्ही सर्वांनी उपस्थित राहून चांगल्या प्रकारे योगदान द्या।